Hello everyone. Today we are going to begin our science lesson. So, are you ready to explore the wonderful worlds of science? Let's get started. Have you ever wondered why a bird can fly, a plant can grow, and stone cannot do either? What makes something living and something non-living? Let's discover the answer in today's science lesson. Our first chapter is characteristic of living organism. लक्षणे सजीवांची हे आता आपण बघणार आहोत. तर आता इथे आपल्याला एक मोतीची स्टोरी दिलेली आहे आणि त्यातून हे आपण समजून घेणार आहोत. तर आता आपण पाहूया. This is our Moti. 2 years ago, when we brought him home, he was a small puppy. At that time, he could not even stand properly. He used to drink the milk we have gave him and sleep for a very long time. तर हा आहे आमचा मोती आणि 2 वर्षापूर्वी याला आम्ही घरी आणला होता. तेव्हा ते छोटे पिल्लू होते. मी त्याला उभंही राहता येत नव्हतं. त्यावेळी त्याला थाळीत दिलेलं दूध तो प्यायचा आणि खूप वेळ झोपही काढायचा. इफ अ बॉल इज थ्रोन फार अवे, ही रन्स टू गेट इट. ही कॅचेस द बॉल इन हिज माउथ अँड ब्रिंग्स इट बॅक. इफ अ बिस्कुट इज टोस्ट हाय अप, ही जम्प्स अँड कॅचेस इट इन द एअर. व्हेन टेकन फॉर अ वॉक, ही नाव पुल्स मी अलॉंग. म्हणजे आता आमचा मोठी मोठा झाला आहे आणि चेंडू दूर फेकला की तो धावत जातो. चेंडू तोंडात धरून तो परत आणतो आणि जर बिस्किट वर उडवलं तर तो वरच्यावर उडी मारून ते बिस्किट पकडतो आणि फिरायला नेले की तोच मला ओढत आणतो. तर मोती grew up, but during that time his dog was leash and his toys have all remained the same size. They did not grow like Moti. Why this must have happened? मोती आता मोठा तर झाला आहे, पण त्यावेळेस त्याचा पट्टा, साखळी आणि त्याची जी खेळणी आहेत ते सगळं काही होतं ते तेवढंच राहिलं आहे. दे हॅव ऑल रिमेन इन द सेम साईज. ते तसेच राहिलं आहे. मोतीप्रमाणे ते मोठे झाले नाहीत. मग असं का झालं असावं बरं? Why this happened? Because Moti is a living thing, but the leash and toys are non-living things. आता लिव्हिंग थिंग्स आणि नॉन लिव्हिंग थिंग्स हे काय आहे बरं? तर लिव्हिंग थिंग्स विच दे हॅव नीड टू फूड अँड वॉटर, ग्रो विथ टाइम, मूव ऑन देअर ओन, ब्रीथ, हॅव यंग वन्स. हे झालं लिव्हिंग ऑर्गॅनिझम. म्हणजेच काय? सजीव. लिव्हिंग थिंग्स असतात, त्यांना अन्नाची गरज असते, पाण्याची गरज असते, त्यांची वाढ होते, त्यांची हालचाल ते स्वतः करतात, त्यानंतर श्वसन करतात. या झाल्या लिव्हिंग थिंग्स. आपल्या आजूबाजूला अशा नॉन लिव्हिंग थिंग्स सुद्धा आहेत, म्हणजे निर्जीव गोष्टी सुद्धा आहेत. नॉन लिव्हिंग थिंग विच दे डू नॉट नीड फूड ऑर वॉटर, डू नॉट ग्रो, डू नॉट ब्रीथ, कॅनॉट मूव्ह ऑन देअर ओन, डू नॉट हॅव बेबीज. तर निर्जीव गोष्टी म्हणजे काय? ज्यांची वाढ होत नाही, ज्यांना अन्नाची गरज लागत नाही आणि ज्यांची हालचालही होत नाही, अशांना निर्जीव गोष्टी असं म्हणतात. नॉन लिव्हिंग थिंग्स असं त्यांना म्हणतात. आता तुम्हाला हे कळालं असेल. ही कन्सेप्ट आपण इथे क्लिअर केलेली आहे. लिव्हिंग थिंग्स अँड नॉन लिव्हिंग थिंग्स. सो लुक ॲट द पिक्चर इन युअर टेक्स्टबुक. आता हे चित्र तुम्ही बघू शकता, आपल्या टेक्स्टबुकमध्ये दिलेलं आहे. मेनी थिंग्स आर शोन इन द पिक्चर. विच ऑफ देम नीड फूड? Which thing in the picture do not grow? Make list both separately. चित्रात या अनेक गोष्टी दिसत आहेत. त्यांपैकी कोणाला अन्नाची गरज असते, मोठ्या होत नाही, अशा कोणकोणत्या गोष्टी या चित्रामध्ये दाखवलेल्या आहेत. दोघांच्या आपल्याला स्वतंत्र याद्या करायच्या आहेत असं त्यांनी दिलेले, लिस्ट करायची आहे. तर या पिक्चरमध्ये आपल्याला कोणत्या लिव्हिंग थिंग्स दिसत आहेत? तर इथे एक शेतकरी बसलेला आहे. सो फर्स्ट येणार फार्मर. देन इथे आपल्याला एक गोटही दिसते. देन सेकंड येणार गोट. त्यानंतर ऑक्सेन आहे तिथे. 2 बुलक काठच्या त्याच्या ऑक्सेन आहेत, त्यामुळे ऑक्सेन सुद्धा इथे येणार. नंतर हेन आहे, चिकन आहे. तर ह्या सगळ्या लिव्हिंग थिंग्स आहेत आणि इथे बर्ड्स सुद्धा आपल्याला दाखवले आहेत. ह्या लिव्हिंग थिंग्स आहेत. आता जसं लिव्हिंग थिंग्स ह्याच्यामध्ये आपल्याला दिसल्या तशा नॉन लिव्हिंग थिंग्स सुद्धा आहेत. आता त्या कोणत्या आहेत बरं? तर इथे आपल्याला ट्रॅक्टर दिसतोय. ट्रॅक्टर आहे, हे बुलक काठ आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला फार्मिंग इम्प्लिमेंट सुद्धा आपल्याला दिसते आहेत. तर ह्या सगळ्या निर्जीव वस्तू आहेत, म्हणून त्यांना नॉन लिव्हिंग थिंग्स असं म्हणतात. ओके. नाव वी लर्न हाऊ लिव्हिंग ऑर्गॅनिझम ग्रो अँड डेव्हलप. तर आता इथे काय म्हटलं आहे?
Go to a large tree near your school or home. Carefully observe all the small and large living organisms around it. Make a list of all those living organisms. तुमच्या शाळेजवळ किंवा घराच्या आसपास असलेल्या मोठ्या झाडाजवळ, वृक्षाजवळ जा आणि तेथे दिसणाऱ्या सगळ्या लहान मोठ्या जे काही सजीव आहेत, लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत, त्यांची यादी करा, असं इथे सांगितलेलं आहे. देन टेक अ क्लोज लुक ॲट द ट्री ट्रंक, ब्रांचेस, लीव्स अँड फ्लॉवर्स. डिड यू स्पॉट एनी लिव्हिंग creatures in the rough bark of the trunk, on the leaves, or in the soil beneath the tree? Are there any living organism hidden in the piles of fallen leaves? तर ते झाड आहे, तर झाडाचा जो बुंदा आहे, त्यानंतर फांद्या आहेत, पानं आहेत, फुलं आहेत, त्यांच्याकडे बारकाईने बघा आणि बुंध्यावरील जे खडबडीत सालीच्या भेगांमध्ये, तसेच झाडाखालच्या जमिनीवर, त्याखालच्या मातीमध्ये कोणकोणते सजीव तुम्हाला दिसतायत ते पहा. त्यांचेच पानांवर, झाडाखाली पानांचे जे पाचोळे पडलेले आहेत, त्याच्या खाली काही सजीव तुम्हाला दिसतायत का, ते सुद्धा नीट ऑब्झर्व करा, असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. अँड मेक अ लिस्ट ऑफ एव्हरीथिंग यू फाइंड. कंपेअर युअर लिस्ट विथ युअर फ्रेंड्स ऑब्झर्वेशन. डज युअर कंबाईन लिस्ट इन्क्लूड ग्रास ग्रोविंग अंडर द ट्री अँड अ स्मॉल सॅपलिंग्स. तर तुमच्या मित्रांनी केलेल्या निरीक्षणाच्या त्या याद्या त्यासुद्धा तुम्ही बघा आणि त्यातून एकत्र तुमची यादी तयार करा. या यादीत झाडाखाली उगवलेले गवत, लहान रोपटी यांची नावे आहेत का हे बघा. सम लिव्हिंग ऑर्गॅनिझम आर सो लार्ज दॅट दे कॅन बी सीन फ्रॉम अ डिस्टन्स व्हाईल अदर आर व्हेरी स्मॉल. सम आर इवन मायक्रोस्कोपिक, सो टायनी दॅट दे कॅन नॉट बी सीन विथ द नेकेड आय. Regardless of their size, every living thing needs air, food and water. They gain energy from food which allows them to grow. आता काही जे सजीव आहेत ते दूर अंतरावरून सुद्धा मोठे दिसतात, तर काही जे सजीव असतात ते खूपच लहान असतात. आपल्या उघड्या डोळ्यांनी ते दिसत नाहीत बऱ्याचदा आणि इतका लहान असतो की तो मायक्रोस्कोपमध्येच आपल्याला बघावा लागतो. तर प्रत्येक सजीवाला हवा, पाणी, अन्न ह्या सगळ्यांची गरज असते. अन्नापासून त्यांना ऊर्जा मिळते आणि अन्नामुळेच त्यांची वाढही होते. तर यात काय म्हटलं आहे, तुम्ही शाळेजवळच्या किंवा घराजवळच्या एखाद्या झाडाजवळ जा आणि ऑब्झर्व, गो नियर अ बिग ट्री अराउंड युअर स्कूल ऑर होम आणि लुक केअरफुली ॲट द ट्रंक, द ब्रांचेस, द लीव्स, द फ्लॉवर, द सॉइल अंडर द ट्री, द ड्राय फॉलन लीव्स. कॅन यू सी एनी लिव्हिंग ऑर्गॅनिझम? त्याच्यामध्ये काही तुम्हाला आणखीन लिव्हिंग ऑर्गॅनिझम छोटे दिसत आहेत का? यू मे फाइंड, कदाचित तुम्हाला ॲन्ट्स दिसतील, बटरफ्लाईज दिसतील, बीज, स्पायडर, बर्ड्स, अर्थवर्म, स्नेल्स ह्या गोष्टी तुम्हाला दिसतील. आता सॅपलिंग दिलेलं आहे इथे. सॅपलिंग म्हणजे काय, तर स्मॉल प्लांट्स जे असतात ते सुद्धा तुम्हाला दिसू शकतात, म्हणजे मशरूम वगैरे ते सुद्धा दिसू शकतात. मेक अ लिस्ट ऑफ ऑल द लिव्हिंग थिंग्स यू फाइंड. ओके, नाउ कम्पेअर युअर लिस्ट विथ युअर फ्रेंड्स लिस्ट. You will notice that different students may find different living organisms. Tells us that one tree is home to many living organisms, small and large living organisms. Some living organisms are very large, like elephants and trees. Some are very small, like ants and insects. Some are microscopic. They are so tiny that we cannot see them with our eyes. We need a microscope to see them. ओके, तर इथेच आपला चॅप्टर 1चा पार्ट 1 आपण संपवलेला आहे आणि आता पुढचा पार्ट आपण लवकरच घेऊन येऊ. तोही पाहायला विसरू नका. धन्यवाद.